केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। व्हिडिओ क्लिपमुळे अडचणीत सापडलेले भाजपा नेते माजी खासदार किरीट सोमय्या यांच्या विरोधात वेंगुर्ला तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं जोडे मारो आंदोलन करण्यात आलं। यावेळी किरीट सोमय्या यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली। शिवसेना ठाकरे गटाच्या शाखेसमोर किरीट सोमय्यांच्या प्रतिमेला हे जोडे मारो आंदोलन करण्यात आलं। किरीट सोमय्या हा महाराष्ट्राला लागलेला कलंक असून त्यांची कृती महिलांचा अपमान करणारी आहे, अशा वृत्तीचा आम्ही जाहीर निषेध करत असल्याची प्रतिक्रिया यावेळी तालुका प्रमुख यशवंत परब यांनी दिली आहे। यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते। भाजपच्या माजी खासदार किरीट सोमय्यांचा निषेध असो। भाजपच्या माजी खासदार किरीट सोमय्याचा भाजपच्या माजी खासदार किरीट सोमय्याचा निषेध असो। अरे निषेध असो, निषेध असो, किरीट सोमय्याचा निषेध असो। भाजपच्या माजी खासदार किरीट सोमय्यांचा निषेध असो। भाजपच्या माजी खासदार किरीट सोमय्यांचा निषेध असो। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।